वाटरला पोहा वाजलं त्यांच्यावर पण तुम्हीच राहून मारा. हा थांब तू साईडला थांब. तुझ्यावर देखून मारतो एक राऊंड. हा थांबला बघ. तू मोठा बघ. हे लाईन मध्ये जाऊ दे. नाही नाही ते तिकडून तिकडून बोलत आता ते. सरस्वती सन यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मन्वती वेदिका क्षिप्रावे अवती महाशुरन. गावचा घ्या बोला. गावच्या ठिकाणी शेतीवाडी करणारे लोक आहेत, यांना जुळणारे गवत काढत नाही. आता काय सांभाळून सुरक्षा ठेवा आणि सांभाळ करा. आता वाघांचा बोला गवत गाडीत नाही पोरं फिरणार आहेत. आता काय सांभाळून बोला. आता आज तुझ्या तिथे करण्यासाठी मुलं वागणूक दिलेली आहे.